Hello student, welcome in today's session. Today we are going to learn about the adenohypophysis and its hormones. In last video we have seen about the pituitary gland, which is the master endocrine gland, and it controls the secretions of all the endocrine glands in our body. Glands are the cells, groups or the tissues or the organs which are secrete any secretions which greatly affecting on the secretions of our body. ग्लँड म्हणजे आपल्या शरीरातले असे भाग असतात, अशा सेलचा ग्रुप असतो किंवा अशा सेल्स असतात किंवा असे काही ऑर्गन्स असतात ज्यांनी काही तयार केलेले जे केमिकल आहेत त्यामुळे आपल्या बॉडीच्या ॲक्टिव्हिटीमध्ये फरक पडतो. त्या ॲक्टिव्हिटी सुरू होऊन वाढतात अथवा त्यांना थांबवायचं असेल तर त्या सिक्रिशन्सची गरज पडते. अशा सेल्सच्या ग्रुपला अथवा ऑर्गन्सला किंवा टिश्यूजला किंवा सेल्सला आपण काय म्हणूयात? ग्लँड्स म्हणूयात. देर आर मेनी ग्लँड्स इन आवर बॉडी. सम आर एक्झोक्राइन अँड सम आर एंडोक्राइन. ज्या ग्लँडला त्यांचं सिक्रिशन ट्रान्सपोर्ट करण्यासाठी डक्ट असतात त्यांना आपण एक्झोक्राइन ग्लँड म्हणू, आणि ज्या डक्टलेस ग्लँड आहेत ज्यांना त्यांचं सिक्रिशन ट्रान्सपोर्ट करण्यासाठी ट्यूब लाईक चॅनल्स नसतात त्यांना आपण एंडोक्राइन ग्लँड म्हणू. अँड एंडोक्राइन ग्लँड त्यांचं सिक्रिशन डायरेक्टली ब्लडमध्ये पोअर करतात, ब्लडमध्ये टाकतात, कारण ट्रान्सपोर्टेशन प्रत्येक टार्गेट ऑर्गनपर्यंत करायचं असतं. एंडोक्राइन ग्लँडचे सिक्रिशन्स आहेत हार्मोन आणि एक्झोक्राइन ग्लँडचे सिक्रिशन्स आहेत एन्झाइम्स. दे आर मेजरली डिस्ट्रीब्युटिंग इन दिस वे दॅट आवर पिट्युटरी ग्लँड इट इज डिवायडेड इन टू 3 parts or 2 main lobes are there. The frontal lobe, anterior lobe, it is called as adenohypophysis. The median lobe is there and the posterior lobe it is called as neurohypophysis. एक इंटरमिडिएट लोब आहे, पण दोन महत्त्वाचे लोब आहेत. न्यूरोहायपोफायसिस म्हणजेच पाठीमागचा भाग पिट्युटरी ग्लँडचा काहीही तयार करत नाही, फक्त तो काही हार्मोन स्टोअर करतो, जसं ऑक्सिटोसिन आहे, वॅसोप्रेसिन आहे, अँटीडायरेटिक हार्मोन ज्याला म्हणू आपण. आणि ॲडिनोहायपोफायसिसकडून बरेच हार्मोन्स तयार होतात. पण आपल्याला सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की पिट्युटरी ग्लँड ज्या भागात प्रेझेंट आहे त्याला आपण हायपोथॅलॅमस म्हणतो, म्हणजे पिट्युटरी ग्लँडला आपण हायपोफायसिस म्हणूयात. पण पिट्युटरी ग्लँड ज्या एरियामध्ये प्रेझेंट आहे त्याला आपण हायपोथॅलॅमस म्हणतो. अँड हायपोथॅलॅमस हॅव्हिंग मेनी न्यूरोसिक्रेटरी सेल्स अँड एंडिंग ऑफ दॅट न्यूरोसिक्रेटरी सेल्स दे आर प्रेझेंट एक्सटेंडेड इन द न्यूरोहायपोफायसिस. The some portal vein system they are ending from the hypothalamus, they are started and endings into the adenohypophysis. म्हणजे हायपोथॅलॅमस कडून तयार झालेले हार्मोन्स ॲडिनोहायपोफायसिस मध्ये येतात. पण बरेच सारे हार्मोन्स या अँटेरियर फ्रंटल लोब ऑफ पिट्युटरी ग्लँड कडून तयार केले जातात, ज्याला आपण ॲडिनोहायपोफायसिस म्हणूयात. सगळ्यात आधी आपण ॲडिनोहायपोफायसिस विषयी बघूयात. ॲडिनोहायपोफायसिस इट इज द अँटेरियर फ्रंटल लोब ऑफ द पिट्युटरी ग्लँड. It is the main part of pituitary gland and it is having a cellular structure and highly vascular nature. म्हणजे खूप ॲक्टिव्ह सेल्सनी बनलेला आणि ब्लड वेसलचा रिच सप्लाय असणारा हा भाग आहे. देन इट इज हॅव्हिंग 3 types ऑफ सेल्स, ॲसिडोफिल्स, बेसोफिल्स अँड क्रोमॅटोफोर्स. खूप सारे कलर्ड सिक्रिशन्स म्हणा, काही ॲसिडिक सिक्रिशन तयार करणाऱ्या सेल्स, बेसिक सिक्रिशन्स तयार करणाऱ्या सेल्स इथे असतात. And therefore the adenohypophysis secrete the many hormones by it, and it is divided into again 3 parts. Adenohypophysis divided into 3 regions, that pars distalis, pars intermedia and pars tuberalis. Again I will revise it: pars distalis, pars intermedia and pars tuberalis. Adenohypophysis having a great effect by the hypothalamus. आता समजा ॲडिनोहायपोफायसिसला एखादा हार्मोन तयार करायचा असल्यास हायपोथॅलॅमसची ऑर्डर यावी लागते. अँड हायपोथॅलॅमस सिक्रेट्स इनहिबिटिंग फॅक्टर अँड रिलीजिंग फॅक्टर्स, दॅट मीन्स द हार्मोन्स. बघा, ॲडिनोहायपोफायसिसला त्यांचे हार्मोन्स तयार करायचे असल्यास ऑर्डर यावी लागते हायपोथॅलॅमसकडून. म्हणजे हायपोथॅलॅमस हा बॉस आहे आणि त्याचं काम ॲडिनोहायपोफायसिसला ऐकावं लागतं. हायपोथॅलॅमस जेव्हा कुठलेही रिलीजिंग हार्मोन तयार करेल तेव्हा ते रिलीजिंग हार्मोन्स पोचतील ॲडिनोहायपोफायसिसपर्यंत आणि नंतर ॲडिनोहायपोफायसिस त्यांचे हार्मोन तयार करेल. ओके, फर्स्ट टेक एक्झाम्पल ऑफ हार्मोन्स. टुडे वी विल सी द हार्मोन्स ऑफ ॲडिनोहायपोफायसिस. देर आर टोटल 4 + 3 7 हार्मोन्स सिक्रेटेड बाय द ॲडिनोहायपोफायसिस. फर्स्ट हार्मोन दॅट इज द सोमॅटोट्रॉपिक हार्मोन किंवा ग्रोथ हार्मोन.
आता सपोज GH आहे किंवा STH हा हार्मोन आहे, हा तयार केला जातो ॲडिनोहायपोफायसिसकडून. पण याला रिलीज करण्यासाठी स्टिम्युलेशन, इन्स्पिरेशन, कोण याला स्टिम्युलेट करण्यासाठी ऊर्जा देतं? तर हायपोथॅलॅमस. हायपोथॅलॅमस कुठला हार्मोन तयार करेल? ग्रोथ हार्मोन रिलीजिंग हार्मोन और सोमॅटोट्रॉपिन हार्मोन रिलीजिंग हार्मोन, किंवा आपण त्याला म्हणू सोमॅटोट्रॉपिन हार्मोन रिलीजिंग फॅक्टर, दॅट STHRF किंवा STHRH. म्हणजे कुठलंही हार्मोन तयार करायचं झाल्यास रिलीजिंग फॅक्टर तयार होतील हायपोथॅलॅमसकडून. नंतर ॲडिनोहायपोफायसिस ते X हार्मोन तयार करेल कुठलंही, आणि त्यानंतर मग ते त्या ऑर्गनपर्यंत पोहोचेल आणि मग आपल्या बॉडीचं मेटाबॉलिझम त्यातून अफेक्ट होईल. सपोज ते हार्मोन एका विशिष्ट लेवलला आलं आहे, आता गरज नाही आहे बॉडीला, मग हायपोथॅलॅमस काय करेल? इट रिलीज द इनहिबिटिंग फॅक्टर, स्टॉप करणारे हार्मोन्स. देन इट रिलीज द ग्रोथ हार्मोन इनहिबिटिंग फॅक्टर. Suppose hypothalamus release the growth hormone inhibiting factor. That means there is enough growth hormone in a body. Cells do not need it. Adenohypophysis have to stop their secretion. Therefore, hypothalamus secrete the inhibiting factor. Then that growth hormone inhibiting factor reaches up to the adenohypophysis. Then adenohypophysis stop the secretion of GH, that is the growth hormone, and then tissues affected, tissues stop their growth. Okay. This is the working or the mechanism of the hypothalamus and adenohypophysis. आता समजलं की adenohypophysis हा त्याचे सिक्रिशन्स कुणाचं ऐकून तयार करतो? हायपोथॅलॅमसचं. Hypothalamus having many releasing factor and many inhibiting factor to control the secretion of adenohypophysis. But today we are learning that hormones of the adenohypophysis in a brief. Okay, the first hormone is somatotropic hormone or growth hormone or somatotropin. This is the hormone which stimulates the growth of cells, growth of tissues, and it stimulates the protein synthesis, stimulates the carbohydrate synthesis, stimulates the fatty acid and glycerol synthesis. That's why the lipids are synthesized. As a result, plasma membrane, cell, they are forming, tissues are formed, bodies are formed, and growth takes place in a body. Okay, that somatotropin, it relates with the growth of an organism. आपल्या वाढीशी निगडीत हा हार्मोन आहे, ज्याला आपण सोमॅटोट्रॉपिन हार्मोन म्हणू, सोमॅटोट्रॉपिन म्हणू किंवा ग्रोथ हार्मोन म्हणू. कोण तयार करतं? ॲडिनोहायपोफायसिस तयार करतो. कधी तयार करेल? जेव्हा हायपोथॅलॅमसनी ग्रोथ हार्मोन रिलीजिंग फॅक्टर तयार केलं की ॲडिनोहायपोफायसिस ग्रोथ हार्मोन तयार करेल. प्रत्येक सेलपर्यंत हे हार्मोन ब्लडद्वारे पोहोचेल आणि सेल्सची वाढ होईल. जर या हार्मोन्सचं प्रमाण कमी झालं, इफ देर इज अ लेस सिक्रिशन ऑफ अ ग्रोथ हार्मोन, इट इज कॉल्ड ॲज हायपोसिक्रिशन अँड इट लीड्स टू द पिट्युटरी ड्वार्फिझम. पिट्युटरी ड्वार्फ्स म्हणू आपण त्यांना, ज्यांच्यामध्ये ग्रोथ हार्मोनचं सिक्रिशन कमी झालं, त्यांची उंची वाढत नाही, ते बुटके राहतात, त्याला पिट्युटरी ड्वार्फ म्हणतो आपण. ओके, द ग्रोथ इज स्टंटेड, ग्रोथ स्टॉप होते. देन द हायपर सिक्रिशन, इफ growth hormone secreted in more amount, that is called as hypersecretion of growth hormone, and the disease it is called as acromegaly, अतिभव्यता ज्याला म्हणतो. that result into the growth of a bones in a large amount, increase in the height, increase in the length of bones, ज्याला आपण म्हणू खूप अतिभव्यता, अति उंची वाढणं. ओके, acromegaly. Then the giantism. Giantism it is seen in case of the child's, and acromegaly it is seen in the case of adult, that is the hypo and hypersecretion of the somatotropin. The next hormone is thyrotropin or thyroid stimulating hormone. Okay, the hypothalamus it will secrete the thyroid stimulating hormone releasing hormone, TSHRH किंवा TSHRF, thyroid stimulating hormone releasing factor. जेव्हा हायपोथॅलॅमस थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन रिलीजिंग फॅक्टर तयार करेल, तेव्हा ते पोचेल ॲडिनोहायपोफायसिसपर्यंत, आणि हायपोथॅलॅमस आणि पिट्युटरी ग्लँड जवळच आहे, ब्लडद्वारे ते पोचेल ब्लड वेसल्समधून, आणि ॲडिनोहायपोफायसिस TSH तयार करेल, ज्याला आपण थायरोट्रॉपिन म्हणूयात. ओके, अँड TSH दॅट स्टिम्युलेट द थायरॉइड ग्लँड टू सिक्रीट सिक्रिशन. बघा, ब्लडमध्ये थायरॉइड ग्लँडचं काम चेक करण्यासाठी ब्लडमध्ये TSHची लेवल चेक केली जाते. इफ TSH it is secreted in more amount, that means thyroid gland is to be activated.
जर आपल्या ब्लडमध्ये TSHची रेंज जास्त आली, त्याचा अमाऊंट जर जास्त आढळला गेलं, याचा अर्थ ॲडिनोहायपोफायसिस जास्त थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन तयार करत आहे, म्हणजेच आपली थायरॉइड ग्लँड आळशी आहे, ती काम करत नाही आहे, तिला ॲक्टिवेट करण्यासाठी जास्त थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन लागतं ॲडिनोहायपोफायसिसकडून. जर थायरॉइड ग्लँड व्यवस्थितपणे जास्त जर काम करत असेल तर तिला स्टिम्युलेट करण्याची गरज नाही, मग आपोआप TSHची रेंज कमी होते आणि ॲडिनोहायपोफायसिसला कमी काम करावं लागतं. म्हणजेच थायरॉइड ग्लँडला स्टिम्युलेट करण्यासाठी थायरॉइड ग्लँड काय करते, आयोडीनचे डेरिव्हेटिव्ह्ज तयार करते. ट्रायआयोडो और टेट्राआयोडोथायरोट्रॉपिन हे जे हार्मोन्स तयार करते थायरोनिन, दॅट ट्रायआयोडोथायरोनिन, टेट्राआयोडोथायरोनिन, T3, T4 दॅट हार्मोन्स, थायरॉक्सिन जे हार्मोन आहे थायरॉइड ग्लँड तयार करते, ते तयार करण्यासाठी थायरॉइड ग्लँडला कोण ॲक्टिवेट करतं, ॲडिनोहायपोफायसिस. कुणाद्वारे, तर TSHद्वारे. दॅट इज द थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन और थायरोट्रॉपिन विच इज स्टिम्युलेट द ॲक्शन ऑफ थायरॉइड ग्लँड. थायरॉइड ग्लँडला ॲक्टिवेट करण्यासाठी, त्याचं सिक्रिशन्स तयार करण्यासाठी कुठलं हार्मोन लागतं, TSH लागतं, जे ॲडिनोहायपोफायसिसकडून तयार केलं जाईल. ओके, TSH if it is secreted in higher amount, that means thyroid gland it is less working in nature, therefore it is hypothyroidism. And if it is more working, thyroid gland is more working, then TSH range is very low, that is called as hyperthyroidism. Okay, तर हे झालं थायरॉइड स्टिम्युलेटिंग हार्मोन विषयी. नेक्स्ट हार्मोन दॅट इज द Adrenocorticotropic hormone, or it is also called as ACTH. That kidney having the cap-like glands over it, that is called as adrenal gland, which is divided into outer border that is called cortex, inner partition that is called as medulla. Adrenal gland जे किडनीवर असतात त्यांचं महत्त्वाचं काम आहे दॅट मिनरलोकॉर्टिकॉइड्स, ग्लुकोकॉर्टिकॉइड्स आणि गोनॅडोकॉर्टिकॉइड्स या प्रकारचे कॉर्टिकॉइड्स तयार करणं. म्हणजेच ॲड्रिनल कॉर्टॅक्सचा भाग कॉर्टिकॉइड्स तयार करतो आणि मेडुला पण काही हार्मोन्स तयार करेल. तर या हार्मोन्समध्ये महत्त्वाचे हार्मोन आहेत अल्डोस्टेरॉन, adrenaline, noradrenaline, that is the epinephrine or norepinephrine, and that hormone it is secreted by adrenal gland when there is a secretion of a adrenocorticotropic hormone. असा हार्मोन जे adrenal cortex ला ॲक्टिवेट करेल. When adenohypophysis secretes the ACTH, means adrenocorticotropic hormone, that will goes up to the kidneys, goes up to the adrenal gland and stimulate adrenal gland to secrete its secretion. बघा, पिट्युटरी ग्लँडचा अँटेरियर लोब म्हणजेच फ्रंटल लोब म्हणजेच adenohypophysis कुठले हार्मोन तयार करेल, adrenocorticotropic हार्मोन, जे किडनीला, adrenal ग्लँडला त्यांचे हार्मोन्स तयार करण्यासाठी स्टिम्युलेट करेल, ॲक्टिवेट करेल. कधी ॲडिनोहायपोफायसिस ACTH तयार करेल, जेव्हा हायपोथॅलमस, त्याचा जो बॉस आहे हायपोथॅलमस, त्याच्यावरचं रिजन आहे न्यूरोसिक्रेटरी सेल्स इन द हायपोथॅलमस, दॅट विल सिक्रेट ACTH-RF, ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन रिलीजिंग फॅक्टर ऑर ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन रिलीजिंग हार्मोन. आणि जेव्हा ACTH व्यवस्थित झालं, जास्त झालं आहे, किडनीच्या ॲड्रिनल ग्लँडकडून जास्त काम झालं आहे, तेव्हा ACTH कमी होईल आणि ॲड्रेनोकॉर्टिकोट्रॉपिक हार्मोन इनिबिटिंग फॅक्टर तयार होईल. नको आहे आता हार्मोन, बस करा आता सिक्रेशन. ओके, दॅट इज द किडनी हॅविंग द कॅप लाईक स्ट्रक्चर विच इज कॉल्ड ॲज ॲड्रिनल ग्लँड अँड दॅट सिक्रेट द अल्डोस्टेरॉन मेन हार्मोन अँड टू स्टिम्युलेट द ॲड्रिनल ग्लँड adrenocorticotropic hormone releases by the adenohypophysis. Okay, the next hormone is prolactin or luteotropin or mammotropin. Before the pregnancy, during the pregnancy, okay, in a pregnancy period, in that first trimester, breasts are developed for the development, for the growth of lactiferous tissue, lactiferous ducts, lactiferous glands in a breast. To stimulate the growth of that tissue, prolactin is work out. Prolactin हे काम करतं की प्रेग्नेन्सीच्या ड्युरिंग ब्रेस्टची ग्रोथ ॲक्टिवेट करायची अँड आफ्टर द बर्थ ऑफ चाइल्ड, आफ्टर द पार्च्युरेशन, डिलिव्हरी, मॅमरी ग्लँडला ॲक्टिवेट करायचं. देअरफॉर इट इज कॉल्ड ॲज मॅमोट्रॉपिन टू सिक्रेट द मिल्क सिक्रेशन. म्हणजेच ब्रेस्टकडून, मॅमरी ग्लँडकडून मिल्क सिक्रेट तयार करण्यासाठी तयार व्हायचं, ॲक्टिवेट व्हायचं आहे. लॅक्टिफेरस डक्ट म्हणजेच दूध निर्माण करणाऱ्या ग्रंथीची वाढ व्हायची आहे. तर प्रेग्नेन्सीच्या दरम्यान ही वाढ होते प्रोलॅक्टिन या हार्मोननी आणि प्रेग्नेन्सी झाल्यानंतर, बाळाचा जन्म झाल्यानंतर मॅमरी ग्लँडमधून दुधाचं सिक्रेशन होतं आहे प्रोलॅक्टिन याच हार्मोननी. त्यामुळं मॅमरी ग्लँडच्या डेव्हलपमेंटसाठी काम करतं, म्हणून याला ट्रॉपिनसुद्धा म्हणतात. म्हणजेच मॅमरी ग्लँड दूध तयार करतील, पण मॅमरी ग्लँडला स्टिम्युलेट करण्यासाठी प्रोलॅक्टिन लागेल आणि हे प्रोलॅक्टिन कोण तयार करेल, तर ॲडिनोहायपोफायसिस तयार करेल. दीज 4 हार्मोन्स दे आर सिक्रेटेड बाय ॲडिनोहायपोफायसिस. ओके,
The next hormone is gonadotropin, and there are 3 subhormones in the gonadotropin. Gonads means the reproductive organs in the female and males. मेल आणि फिमेलमध्ये असलेले रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स त्याला आपण गोनाड्स म्हणू. आणि या गोनाडला स्टिम्युलेट करण्यासाठी द हार्मोन्स विच आर स्टिम्युलेटिंग द रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स दे आर कॉल्ड ॲज गोनाडोट्रॉपिन्स. ओके, द फर्स्ट हार्मोन सिक्रेटेड बाय that adenohypophysis in a section of gonadotropin, that is the FSH, follicle stimulating hormone. Okay, that is secreted by the anterior lobe of pituitary gland, that is adenohypophysis, and it will stimulate the ovarian and testicular follicles. काम काय FSHचं? FSH जेव्हा ब्रेनकडून तयार होतं फिमेलमध्ये ते ओव्हरीजपर्यंत पोचतं, ज्याला आपण गोनाड्स म्हणू, आणि मेलमध्ये ते टेस्टीजपर्यंत पोचतं. ओव्हरीजपर्यंत पोचल्यानंतर ओव्हरीजमध्ये जे एका स्त्रीच्या जन्मापासून जे प्रायमरी फॉलिकल्स असतात, प्रायमोडियल फॉलिकल असतात, त्यांना प्रायमरीचे सेकंडरीचं ग्राफियन फॉलिकल आणि ओव्हम मॅच्युअर होण्यासाठी जे मदत करतात त्या फॉलिक्युलर सेल्सचे डेव्हलपमेंट होणं हे FSHचं काम आहे ओव्हरीमध्ये. आणि मेलमध्ये टेस्टीजमध्ये जे लोब्युल्स आहेत, पार्टिशन्स आहेत, त्या लोब्युल्समध्ये खूप सारे सेमिनिफरस ट्युब्युल्स आहेत आणि या सेमिनिफरस ट्युब्युल्सच्या क्युबॉइडल जर्मानियल एपिथेलियमपासून स्पर्म तयार होतात. त्या डेव्हलपमेंटसाठी FSH काय करतं? प्रमोट करतं, स्टिम्युलेट करतं, ॲक्टिवेट करतं. ओके, FSH स्टिम्युलेट द ग्रोथ ऑफ ओव्हारियन टेस्टिक्युलर फॉलिकल्स, सेमिनिफरस ट्युब्युल्स आणि ओव्हारियन फॉलिकल्सची ग्रोथ करणं हे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोनचं काम आहे. फॉलिकल्स दे आर इमॅच्युअर गॅमेट्स फ्रॉम द मेल अँड फिमेल. ओके, देन सेकंड हार्मोन दॅट इज द LH. बघा, FSH आणि LH या दोन्हीचा कंबाईन इफेक्ट असतो स्त्री आणि पुरुषांमध्ये सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टरची डेव्हलपमेंट करणं. पुरुषांमध्ये दॅट डेव्हलपमेंट ऑफ बियर्ड अँड मुस्टाचेस. ओके, दॅट म्हणून आपण दाढी मिशा येणं, शोल्डर ब्रॉड होणं, आवाजाचा पिच ग्रेट होणं. स्त्रियांमध्ये आवाजाचा पिच ब्रॉडर होणं, नाजूक होणं आवाज. देन पेल्विक गर्डलचे डेव्हलपमेंट होणं, डिपॉझिशन ऑफ ॲडिपोज टिश्यू, फॅटी टिश्यू इन द पेल्विक रिजन, कारण की पार्च्युरेशनच्या वेळेस, डिलिव्हरीच्या वेळेस ते टिश्यू ताणल्या गेले पाहिजेत. पेल्विक गर्डल ब्रॉडन झालं पाहिजे, लिगामेंट तिथले मॅच्युअर झाले पाहिजेत. देन डेव्हलपमेंट ऑफ ब्रेस्ट ड्युरिंग द प्युबर्टी पिरियड. आणि हे सगळे जे हार्मोन्स आहेत ॲडिनोहायपोफायसिसचे, ते सिक्रीट होण्याचा जो प्रमाण असतं, जे ते कधी इन्क्रीज झालेलं असतं, इट इन्क्रीजेस ड्युरिंग द प्युबर्टी. जेव्हा एक मुलगी किंवा मुलगा वयात येतो, म्हणून आपण म्हणतो की एंडोक्राईन ग्लँड डेव्हलप होण्याचा हा जो काळ असतो तो असतो एक 10-11 पासून एक टीन एज पूर्ण 19पर्यंतचा. त्या काळात एंडोक्राईन ग्लँड पूर्ण डेव्हलप होतात. त्या काळात आयोडीन असेल, सगळे मिनरल्स असतील हे व्यवस्थित मिळाले पाहिजेत एका मुलाला किंवा मुलीला, म्हणजे त्याच्या आयुष्यभर त्याला कुठल्याच या ग्लँडमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. बट इफ इट इज अनेबल, देन that many glands they having their hypo or hyper secretion. that LH बघू आपण, that is the luteinizing hormone. एक आपण LH बघितलं ल्युटिओट्रॉपिक हार्मोन, बट ते LTH आहे, हे LH आहे. याचं काम काय की ओव्हरीजमध्ये जे फॉलिकल डेव्हलप झालेत ते डेव्हलप झाल्यानंतर ओव्हरीपासून फॅलोपियन ट्यूबमध्ये येणं, त्याला आपण काय म्हणू, दॅट इज कॉल्ड ॲज पर्टिक्युलर ओव्ह्युलेशन. ओव्हरीजमधून मॅच्युअर्ड झालेलं ओव्हम युटेरसकडे निघायला येणं, एकतर फर्टिलायझेशनसाठी किंवा मेन्स्ट्रुएशनसाठी, त्याला आपण काय म्हणूयात, दॅट इट हेल्प्स इन द ओव्ह्युलेशन अँड कन्वर्ट द रप्चर्ड फॉलिकल इन टू कॉर्पस ल्युटियम. जे रप्चर्ड झालेलं फॉलिकल आहे, ज्याच्यामधून ओव्हम बाहेर पडलेलं आहे, मॅच्युअर्ड झालेलं एग, ते बाजूचे वातावरण आहे त्याचं कॉर्पस ल्युटियम या लेअरमध्ये रूपांतर होतं. आणि कॉर्पस ल्युटियम जोपर्यंत प्लासेंटा म्हणजेच नाळ असलेले जे प्रोटेक्टिव्ह वातावरण तयार होत नाही, जे बाळाला गर्भाशी जोडतं युटेरसशी, ते जोपर्यंत तयार होत नाही, तर नाळीचं काम असतं प्रोजेस्ट्रॉन तयार करणं. तेच काम प्रोजेस्ट्रॉनचं प्रोडक्शन कोण करतं, कॉर्पस ल्युटियम. आणि ती कॉर्पस ल्युटियम मेंटेन ठेवणं रप्चर्ड फॉलिकलपासून ओव्ह्युलेशनमध्ये मदत करणं, मॅच्युअर्ड झालेला ओव्हम युटेरसकडे फर्टिलायझेशनसाठी पाठवणं फॅलोपियन ट्यूबमध्ये, दॅट इज डन बाय LH. LHचं काम आहे की महिन्याच्या मध्यंतरी तयार झालेला एग हा मॅच्युअर्ड ओव्हम हा बाहेर पडला पाहिजे, तिथून तो स्पर्मशी युनाईट होऊन एक तर एम्ब्रिओमध्ये बदलला पाहिजे, झायगोटमध्ये बदलला पाहिजे, आयदर मेन्स्ट्रुएशनसाठी तयार झालं पाहिजे वातावरण पुढचं युटेरसमधलं. त्यासाठी FSH आणि LH कंबाईनली काम करत. दे आर वेल नोन पॉप्युलर रिप्रोडक्टिव्ह हार्मोन्स. ओके, देन लास्ट वन दॅट इज द ICSH. जसं LH हे स्त्रियांमध्ये काम करतं आणि पुरुषांमध्ये, तसं ICSH इट इज interstitial cell stimulating hormone. In a TS of testes, we have seen the compartment that is called as lobules, and inside the lobules 1 to 4 seminiferous tubules which are rounded structure, and each seminiferous tubule lined by the cuboidal germinal epithelium which secretes the sperm.
स्पर्मॅटोजेनेसिस जे होतं, स्पर्म फॉर्मेशन होतं, सेमिनिफरस ट्युब्युल्सच्या जर्मानेल इपिथिलियमकडून होतं. आणि प्रत्येक कंपार्टमेंटमध्ये 2-3 ज्या सेमिनिफरस ट्युब्युल्स आहेत, त्या सेमिनिफरस ट्युब्युल्सच्या मध्ये छोट्या सेल्सचा ग्रुप आहे, 2-4 सेल्सचा. आणि द ग्रुप ऑफ स्मॉलर सेल्स विच आर कॉल्ड ॲज इंटरस्टिशियल सेल्स ऑर लेडिक सेल्स. आणि त्यांचं काम आहे टेस्टोस्टेरॉन हे मेल अँड्रोजन हार्मोन तयार करणं. आणि हे हार्मोन तयार करण्यासाठी कोण मदत करत आहे, तर इंटरस्टिशियल सेल स्टिम्युलेटिंग हार्मोन दॅट ICSS सिक्रेटेड बाय adenohypophysis and that stimulate the Leydig cells or interstitial cell to that secrete to produce the testosterone. It is one of the androgen hormone produced in males and it is also responsible for secondary sexual character development of secondary sexual character in males at the time of puberty. म्हणजेच पुरुषांमध्ये दाढी मिशा येणं, शोल्डर ब्रॉड होणं, आवाज ब्रॉड होणं, then development of hair follicles in the reproductive organ on the chest, that total male character that are developed in puberty at the time of puberty, it is by the ICSH. That FSH, LH आणि ICSH हे मेल आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टमला डेव्हलप करतात. That LH it works for the development of follicles, for the secretion of estrogen responsible for the secondary sexual character in female, progesterone responsible for the pregnancy in female, and it is also responsible for keep the pregnancy for the 9 months. ती टिकवून ठेवणं आहे की नाही, गर्भाला धरून ठेवणं, हे LHचं काम आहे. हे प्रोजेस्ट्रॉनचं काम आहे, पण प्रोजेस्ट्रॉन सिक्रेट करणं LHचं काम आहे. जेव्हा LH तयार होईल तेव्हाच प्रोजेस्ट्रॉन तयार होईल, जेव्हा FSH तयार होईल तेव्हाच इस्ट्रोजन तयार होईल, जेव्हा ICH तयार होईल तेव्हा टेस्टोस्टेरॉन तयार होईल. म्हणजेच ॲडिनोहायपोफायसिसचे हार्मोन प्रत्येक ऑर्गनपर्यंत पोचून त्यांचे स्टिम्युलेटिंग हार्मोन तयार करायला त्यांना भाग पाडतात. हायपोथॅलॅमस ॲडिनोहायपोफायसिसला कंट्रोल करतो, ॲडिनोहायपोफायसिस ऑर्गन्स आणि टिश्यूला कंट्रोल करतात. इन दिस वे द हार्मोन्स आर सिक्रेटेड फ्रॉम द ॲडिनोहायपोफायसिस that I repeat the list of the hormones that are somatotropic hormone, STH, or growth hormone, that is the GH. Then second one, thyrotropin or thyroid stimulating hormone. Next, that is the ACTH, Adrenocorticotropic hormone from the adrenal gland. Then lutotropin or mammotropin or the prolactin from the adenohypophysis. Then gonadotropin means reproductive hormone, that is the FSH, follicle stimulating hormone, luteinizing hormone, and interstitial cell stimulating hormone. These are the hormones from the adenohypophysis and that are the functions of these hormones. Please student, repeat this all hormones as your homework and the effects of these hormones as a hyposecretion and a hypersecretion. In next session, we will see about the hormones from the neurohypophysis. Neurohypophysis doesn't secrete any hormone, it only stores the hormone and it releases the hormone whenever there is a necessity of that hormone. Okay? Thank you student for today's video.